देशात 18व्या लोकसभेची निवडणूक संपन्न होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भाजपाचे NDA सरकार स्थापन झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या शपथविधीचा सोहळा रविवारी राष्ट्रपती भवनातील प्रांगणात पार पडलाय. शहरातील राजकमल चौकात भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच हिंदुत्ववादी संघटनांनी याचा शहरात प्रचंड जल्लोष व आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी LED स्क्रीनवर शपथविधीच्या सोहळ्याचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं, तर कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून व फटाक्यांची आतिषबाजी करून मोदी यांच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाच्या शपथविधीचा जल्लोष केलाय. यावेळी आमदार प्रवीण पोटे, निवेदिता चौधरी, शिवराय कुलकर्णी, प्राध्यापक दिनेश सूर्यवंशी, जयंत डेहनकर, किरण पातुरकर, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे आदींसह भाजपा कार्यकर्ते व हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या आनंदोत्सवाची पाहूया काही क्षणचित्रे. बातमीपत्र